नमस्कार। आज ग्रामीण विकास केंद्र संचलित निवारा बालगृह या संस्थेच्या वतीने गेली 5 वर्षापासून इथल्या कष्टकरी, शोषित, वंचित, ज्यांना कोणाचा आधार नाहीये अशा त्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मुलांना घेऊन त्या ठिकाणी निवारा नावाच्या बालगृहाची स्थापना करण्यात आली आणि आज गेल्या अनेक 7 वर्षापासून त्या ठिकाणी हे बालगृह चालू आहे। खरं तर या बालगृहाला शासनाचा कुठल्याही पद्धतीचे एकही रुपये मिळत नाहीये। लोकांच्या वर्गणीतून जुने कपडे, जुने भांडे, अन्नधान्य मिळेल त्या मदतीतून या ठिकाणी हे बालगृह चालवले जाते। आज या बालगृहामध्ये 70 मुलं असून मुलं आणि मुली त्या ठिकाणी त्या मुलांना शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं। खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक बालगृह आहेत, परंतु लोकांच्या मदतीने, लोकांच्या कष्टातून मिळेल त्या अन्नधान्याच्या ताकदीवरती त्या ठिकाणी निवारा बालगृह चालवले जाते। आज या ठिकाणी देशातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा सण आहे दीपावली निमित्त त्या ठिकाणी ह्या मुलांना ओवळलं जातं। त्याचबरोबर जी महत्त्वाची जी सण आहे तो पहिली आंघोळ त्या ठिकाणी या मुलाला घातली जाते। आज निवारा बालगृहाच्या वतीने आमचे सर्व सहकारी संतोष आसन, वैजनाथ आसन, त्याचबरोबर ऋषी आहे, मॅडम आहेत, ह्या सगळ्यांच्या वतीने त्या ठिकाणी या मुलांचा आजचा जो आनंदाचा क्षण आहे, यांची जी पहिली आंघोळ आहे, ह्यांना आंघोळ घालायला कोण नाहीये, त्यामुळं या निवारा बालगृहातल्या सर्व सहकार्याच्या वतीने या ठिकाणी आज यांना ह्या पटांगणामध्ये निवारा बालगृहामध्ये जामखेड या ठिकाणी वसतिगृहावरती या ठिकाणी पहिली आंघोळ घालण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे। मी महाराष्ट्रातील आम जनतेला विनंती करणार आहे की ह्या बालगृहाला शासनाचा कुठल्याही पद्धतीची मदत मिळत नाहीये, लोक वर्गणीतून चालवले जात आहे, परंतु पुढील काळामध्ये ह्या मुलांचं शैक्षणिक त्याचबरोबर पालन पोषणासाठी जेवढं काय सहकार्य करता येईल तेवढं आपण सगळ्यांनी सहकार्य करावे अशी मी या ठिकाणी हात जोडून नम्रतेची विनंती करतो। आणि आज या ठिकाणी त्या बालकांना कुणी नसल्यामुळं आम्ही सगळे सहकारी या ठिकाणी त्यांच्या पहिल्या आंघोळीचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी साजरा करीत आहोत। धन्यवाद।